जिल्हा परिषद निवडणुकांबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे। सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारी 2026 पर्यंत सर्व निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिलेले होते। दरम्यान प्रशासकीय आणि तांत्रिक कारणास्तव ही मुदत 10 फेब्रुवारी पर्यंत वाढवून मिळावी अशी विनंती निवडणूक आयोगाने केलेली आहे। या अर्जावर तसंच अन्य काही याचिकांसंदर्भात आज सुनावणी होणार आहे। सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर ही महत्त्वाची सुनावणी होणार आहे। न्यायालय मुदतवाढ देणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे। राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता असतानाच आता या प्रक्रिया पुन्हा एकदा कायदेशीर कचाट्यामध्ये सापडण्याची चिन्ह आहेत। ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून जिल्हा परिषदांच्या बाबतीमध्ये पेच निर्माण झालेला आहे। नगरपालिका, नगरपंचायती आणि नागपूर चंद्रपूर महापालिकांच्या निवडणुका 50% मर्यादा ओलांडली असली तरी न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून घेण्यास परवानगी मिळालेली आहे।